आठवणींना सखे तू उरात घे, पावसाच्या थेंबांना एका सुरात घे, आणि यातलं काहीच जमलं नाही तर सखे तू वाळत टाकलेले कपडे आधी घरात घे. एक पावसाळी कवी. तुम्ही कितीही महागडी दारू प्या, घरी गेल्यावर घरचे बोलणारच, आला का मूत पिऊन. माझ्या पायाखालची जमीन तर तेव्हाच सरकली होती जेव्हा तिने मी दिलेल्या लव्ह लेटरवर चिवळा खाल्ला. मुंगी रिक्षात बसली आणि एक पाय बाहेर काढला. रिक्षावाला म्हणाला, मॅडम पाय आत घ्या. मुंगी म्हणाली, नाय थांब. रस्त्यावर हत्ती दिसला की लात मारायची आहे, काल डोळा मारून पळायलाय. आज कितीही पक्ष बदला पण मेल्यानंतर एकाच पक्षात याल, पितृपक्ष, आणि तिथे निशाणी एकच, कावळा. भाळे करू, अहो मालक घरी उंदीर खूप नाचतात हो. घर मालक, अरे 1500 रुपये भाड्याच्या खोलीत, मग काय शांताबाई नाचव काय. चिंगी, जर अचानक सकाळी डोळे उघडले आणि देव माझ्यासमोर असेल तर मी देवाकडून तुला मागेल, बंड्या आधी खात्री कर की देव तुझ्याजवळ आला आहे की तू देवाजवळ गेली आहेस ते. काल रात्री बसमध्ये येत होतो, सहज बाजूला बसलेल्या व्यक्तीला म्हणालो, आज पाऊस छान पडला. तो रागाने लालमुंद झाला आणि म्हणाला, का महाविकास आघाडीच्या काळात कधी पडलाच नाही का, बोंबला तिच्या मायला, सगळीकडे राजकारण. मुलींना लग्नानंतर डिग्रीची गरज पडत नाही. बघा, डॉक्टरशी लग्न झालं तर डॉक्टरीन, मास्तरशी लग्न झालं तर मास्तरीन, पाटील सोबत लग्न झालं तर पाटलीन. पूर आला की लोकांना सुरक्षित स्थळी हलवतात आणि निवडणुका आल्यावर आमदारांना. घोर कलियुग, दुसरं काय.